बघू शकतास प्रॉन्स थाळी, त्याच्यानंतर पापलेट थाळी, सुरमई थाळी आणि ही परत प्रॉन्स थाळी. प्रॉन्स तुम्ही बघू शकतास किती आहात ते, बापरे. तर मंडळी आम्ही आहे सागवती मागवलं, हे बघा मंडळी. आहे नो पार्किंग होता म्हणून आम्ही विठ्ठलाक सांगले गाडी उचल, पोलीसची गाडी इली तर ते म्हणतात आमका सेल्फी आहे. हो खरंच भारी वाटला, म्हणजे गोवा पोलीस आमचे व्हिडिओ बघतात. गोव्याचं पाणी कसा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आम्ही गोव्यात केलं होतं, तुम्ही व्लॉग बघितलाच असाल. आणि आजचो आमचो दुसरो दिवस हा, हे बा खरा शिंगता तो. तर मंडळी आम्ही हरवलो होतो बीच स्टे बाय टिक्कू, त्याच्या होमस्टे का. आणि खरंच मजा आली. आणि दुसरं म्हणजे इकडेच बाजूकच रेस्टॉरंट होता वेव डेक म्हणून, थंयच जेवलं होतं सकाळी पण आणि रात्री पण. ते जेवण पण त्यांचा चांगला होता, सी फूड बॉईल तर सर्वांकच आवडला. तर आजचा प्रोग्राम हा, आता आम्ही जाणार हयच बीच हा, कॅन्डोलिम बीच हा. थंय आम्ही फिरणार जरा, म्हणजे बघणार काय आता, कारण हयच राहिलो होतो, बीच बघितलं ना म्हणून बघूक जाणार. त्याच्यानंतर जाणार परा रोड, थंय आपण सर्व व्हिडिओ वगैरे बघत असतो. परा रोड थंय जाणार आणि थंयसून आमचा काका पण पणजीक राहता, तर पणजीक जाणार. आणि थंयसून नंतर वेंगुर्ल्यात जाणार दीपालीच्या गावात, थंय राहणार. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही टाटा बाय बाय. चला तर म्हणजे सर्व बॅगो बिगो गाडी आहेत विठ्ठलाच्या पॅक केलं आम्ही आणि आता आम्ही निघू. तर म्हणजे आता आम्ही बीचवर येलो आणि जातो, बघूया सकाळीच येलो, जरा ऊन लागता. आणि ह्यो आहे कॅफे, काय मस्त आहे. स्विमिंग काय इलव नाही, आम्ही झोपून राहिलो, काय बोलायचं. एवढा सुंदर हो एवढा भारी असताना हाय. हाय नाश्ता करू घेऊ, जेव घेऊ गावा आता हाय रात्री. तर म्हणजे ह्या आमका माहीतच नाही, आम्ही इलवच नाही, त्यामुळे आमका काय ह्याची कल्पनाच नाही. हां बीच मस्त आहे, एकदम सुंदर हा. नाही तर गोव्याचे एवढे सुंदर नसतात, पण ह्यो सुंदर हा. आणि आमचा जी आपण इलेला म्हणजे मस्त आहे बीच. आणि कोण नाही, गर्दी नाही जास्त, त्यामुळे भारी वाटतं सकाळ असल्यामुळे. हे बघा गर्दी नाही अजिबात, लाटा मोठी आहे ना. चल तर म्हणजे आता हायचं बीच फिरून झालो आणि आम्ही आधी पहिले जातो नाश्ता करू, लय भूक लागली. तर चला नाश्ता करूया आणि नंतर जाऊया परा रोड. चला म्हणजे जाऊया परा रोड, टारा टारा आणि पारा पारा. नाही आता तर म्हणजे चला आम्ही निघालो बीचवरून. आता नाश्ता करणार आणि मग निघणार पुढच्या प्रवासात. आणि विठ्ठल म्हणता मी बीच वरतीच ही बनियान घालणार, नंतर मग घालणार नाही म्हणता. नाही जरा गरम झाला रे, मला असू दे जरा. आणि आता काय जरा मस्त पर्यटक असं वाटतं नाही रे? आता काय काढू कसं मागत नाही ना म्हणता, आता मी दिवसभरच ठेवतोय, काय ऐकतच नाही. म्हणजे पर्यटक असं वाटतं जरा काहीतरी फिरू. हा फिरू गेल्यासारखं वाटतं. नाही तर टी शर्ट बिशर्ट घालून. मग त्याच्यासाठी काल आम्ही जुडिओत गेलो होतो, जुडिओत धाड घातलं, पण त्यांच्याने हकलवलं 9 वाजता म्हणतो चला चला. आणि हा काल घेतलेला कालच. तर म्हणजे आहे नो पार्किंग होता म्हणून आम्ही विठ्ठलाक सांगले गाडी उचल, पोलीसची गाडी इली तर ते म्हणतात आमका सेल्फी आहे. हो खरंच भारी वाटला, म्हणजे गोवा पोलीस आमचे व्हिडिओ बघतात. थँक्यू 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 थँक्यू. हां हां थँक्यू मॅडम. चला चला तर म्हणजे आम्ही नाश्ता करतो. नाश्ता इलो ह्यांच्यानी घेतल्या आणि विठ्ठलाने घेतल्या साऊथ इंडियन. हे बघा साऊथ इंडियन नाश्ता, मी घेतलं नॉर्थ इंडियन नाश्ता आणि ह्यांच्याने कोयचा इंडियन. हे महाराष्ट्रीयन हा सँडविच. तर म्हणजे आम्ही नाश्ता करतो आता मजबूत. विठ्ठल पण हा तो काय स्टोरी टाकू कस बिझी हा, फोटो बिटो काढल्यानं कसंच ऐकत नाही हा. तर आम्ही हाय नाश्ता करतो आणि दीपाली मसाला डोसा खाऊन आहे मोकळा झालेला. तर चला आम्ही नाश्ता करतो, स्टोरी टाकताय. हो बघा समंदरमय किनारा तू. तर म्हणजे नाश्ता करून आम्ही आता निघालो परा रोड का. चला लेट्स गो गाईज. आणि पाठी सर्व आमचे बसलेले मंडळी आणि विठ्ठला. तर म्हणजे आम्ही परा रोड का येलो, पण तो खायचो काय माहिती गाडीवर तर हे लावल्या नाही सर्वांनी. शूटिंग वाले आहे, शार्प शूटर आहेत सर्व, म्हणजे हेच असणार तो परा रोड.
फायनली आम्ही परा रोड का येऊन पोचलो. यांच्या पार्किंगला गाडी लावलो ते बघा. आणि ह्यो आहे परा रोड. सायकली पण भाड्याने मिळतात जर फोटोशूट वगैरे करूच असलो तर. दीपालिका सांगले मी सायकल घे म्हणून, पण 300 रुपये असल्यामुळे दीपाली नको म्हणता. अरे घे ना सायकल चालव. आणि 300 रुपये देऊन परत चालवायचं लागणार आपल्याकच. हे आम्ही इलो आहे परा रोड का. आणि तुम्ही हे गर्दी बघू शकता काय हा ती लोक मॅड झालेली आहेत. हे बघा लय गर्दी आहे. आम्ही पण मॅडच आहो. आम्ही काय धडभले आहो काय आम्ही. हे बघा माड लायला पुढे पुढे अजून माड लावत. हे गाडीला आता साईड परा रोडला गाडी येते. तर मंडळी आम्ही इलो परा रोड का. आणि गर्दी बघू शकतास तुम्ही किती तिथपर्यंत गर्दी आहे. काय उपयोग नाही एवढी गर्दी आहे. साईड का राव ठोकतील नाही तर काय खरा नाही. गर्दीला या हे बघ कुत्रे बित्रे घेऊन फिरतात लोक. तर मंडळी ऊन पण लय झाला. आम्ही लेट इलो. तर बघू आता काय शूट करू भेटला तर शूट करू. बघा पप्पा आणि मम्मीचा काय फोटोशूट चालू आहे. देखो गाइस. गले में भाई जी अरे आग बंद करो छोटे बच्चों. आग बंद करो, आग बंद करो, आग बंद करो. तर मंडळी परा रोडवर आम्ही फोटो काढलो, फोटोशूट केलं. आणि आता जाम भूक लागली. 1 वाजलो. अरे लय ऊन होता बापरे. आणि आता वाजल्यात 1. आम्ही जातो जेवक. चला लेट्स गो गाईज. In 400 meters, your destination will be on the left. आम्ही येऊन पोचलो. हे नुस्तेकरी रेस्टॉरंट अँड बार. हे ऑथेंटिक जेवण मिळतं असं समजला म्हणून आम्ही हा येलो. बघूया काय आता चला. तर मंडळी आम्ही आता हा येऊन बसलो आणि ऑर्डर पण दिलं. पापलेट थाळी, सुरमई थाळी, प्रॉन्स थाळी 2 असे 4 काय 5 थाळी आम्ही सांगितलं. किती आहे 4 काय 5? 4. कारण आमची जिया तर नाहीच बोलली खाऊचा. कारण पाणी पिऊन त्या परा रोडवर तर हैराण झाला बिचारा. काय हालत झाली आहे ती तुम्ही बघू शकता त्याची. हे बघा जिया हैराण झाला बिचारा. तर मंडळी खरंच ह्यो हवेशीर कॅफे आहे म्हणजे रेस्टॉरंट आहे. हे बघा हवेशीर ह्यो रोड आहे हयच. आणि हयच आम्ही गाडी लावलं आणि एकदम मस्त वाटतं. बघू आता काय टेस्ट असतात ते तुमका सांगतो. काय माती आता आम्ही विचारलं ऑथेंटिक आमका गोवन फूड हवा तेव्हा आमका हे सांगितले. बघू आता कसा येतात. तर ढॅन ते ढॅन म्हणजे आमचे हे थाळी इलेले असतात. आणि हे तुम्ही बघू शकता प्रॉन्स थाळी, त्याच्यानंतर पापलेट थाळी, सुरमई थाळी आणि ही परत प्रॉन्स थाळी. प्रॉन्स तुम्ही बघू शकता किती आहात ते बापरे. जियान 2 खाल्या तरी जिया मॅड होऊन जाय. थाळी खरंच मस्त. त्याच्यात तसरे आहेत लोणचा. हे काय माहित नाही बाबा काय दिल्यानंतर. लोणचाच हा काहीतरी. ह्याचा लोणचा माशाचा लोणचा आहे. माशाचा लोणचा आता हावऱ्याचा लोणचा आता. आणि सुरमईचा पीस पण मोठा. पापलेट पण मस्त. आणि खरंच एवढे स्वस्त ना थाळी बापरे. हाय तुमका थाळीचे रेट दाखवते तुमका. तुम्ही बघू शकताच आहे. हे बघा हाय थाळीचे रेट. पापलेट थाळी पहिलो ॲज पर साईज त्याचा 500 रुपये. त्याच्यानंतर ही कसला नाही मुसक थाळी. किंगफिश थाळी 370. ही कसली अरे सेकंड. चणक थाळी 340. प्रॉन्स थाळी 310. आणि मोडसो थाळी 360. लेपो 130. आणि मोडशी थाळी हे लेपो भारी आम्हाला 130 रुपयाचा लेपो. आणि सुरमई थाळी किंगफिश थाळी किती आहे 370. आणि मुंबई का हीच थाळी तुम्ही घेऊन गेलास तर 600-700 रुपये हवा. किंवा मोठमोठ्या हॉटेलात गेलास तर हीच थाळी तुमका मिळणार 900 रुपये. पण हा भाकरी नाही फक्त भाताचा. ठीक आहे पण आम्ही हा जेवतो आता. हा भात भरपूर दिल्याने आता. बापरे हा बघा सांगता मुंबई काय एवढंच असता पण भाकरी देत असते त्याच्यात. सोलकडी सेपरेट घेऊच्या. तिवर हा ही मस्त लागता. हे बघा हे सोलकडी नाही तिवर.
प्युअर असतात त्या कोकम टाकून बनवलेला असतात. हा चला तर म्हणजे आम्ही वेळ नाही काढत, जेवून घेतो आता. पापले थाळी आमटी वेगळीच आहे, टेस्टी लागते आणि मास तो फ्रेश एकदम पापलेट. गावातले मासे. हा ते तर गावठी टाईप आहे, मस्त ऑथेंटिक कोकण टाईप जेवण जेव मंडळी. कैरी घातलेली आमची आहे, कोकम नाही याच्यात. कैरी हा कैरी टाकलेली आहे. मस्त लागतं आंबट. प्रॉन्स बघ केवढे असते, धनकट आणि एवढे टेस्टी आहेत ना बापरे. म्हणजे कधी गोव्या गेलास, परा रोड का इलास तर नुसत्या करीमध्ये नक्की हवा. जवळच हा परा रोडवरून. चव एवढी भारी आहे ना बापरे. ही टेस्ट आम्ही शोधत होतो, शेवटी हाही भेटले आमका. हॅपी बर्थडे, हॅपी गोवा ट्रिप. माईक नाही लावलो आम्ही, जाऊ दे खावा तुम्ही. तरी पण काकू करतोय सूट. म्हणजे आम्ही गोव्याच्या डीमार्ट का इलव, थोडा सामान घेऊचा हे जातो जरा आणि आम्ही येतो. म्हणजे डीमार्ट का आम्ही फिरतो हे बघा. आणि डीमार्ट बसून डायरेक्ट आम्ही जाणार आमच्या काकाकडे. ड्रायफ्रूट घेतात, ते बिस्किटा बघतात, चॉकलेट झाले बघून. हे चला लय वाजले. मंडळी डोंबिवलीच्या डीमार्टच्या अर्धा आहे हा, पण तरी पण हय म्हणजे लय मोठाच आता गोव्याच्या ठिकाणी. हे बघा हा आतमध्ये मोठा वाटता आपल्या डोंबिवलीसारखा आणि सर्व सामान. चला फक्त आमका हवा होता ताच नाही, जर आमका प्रोडक्ट हवा होता एका कंपनीचा त्या प्रोडक्ट नाही आम्ही इलो. फक्त हे आता उगाच भुर्दंड पडले, दुसरे घेतलो आम्ही आता गाडीत खाऊसाठी. चला तर मंडळी आम्ही आता पंजिका इलो आणि हय आंबे वगैरे लय दिसतात आणि नारळ पाणी हवा आहे का, नारळ पाणी घेतात. थोडा मलाई देना एकदम मलाई वाला. हाँ चलेगा, हाँ चलेगा, मलाई वाला द्या, हलका मलाई चाहिए. आणि फ्रूट्स वगैरे भरपूर आहेत हे बघा. तर आता नारळ पाणी पितो आणि जातो आम्ही पुढे प्रवासात. 8 किलोमीटर काका, पण आमका लय ताण लागली. गोव्याचं पाणी कसा, परा रोडच्या नारळांचे माडाचे हे आहेत ते. तर मंडळी पणजी गेलो आम्ही आणि काकाकडे जातो आता. तर म्हणजे आम्ही काकाकडे येलो, आमचा काका. तर आता काकाकडे भेटलो आणि आता निघतो. धावती भेट आमची. आणि काकाने दिला ना चॉकलेट अमेरिकेचा. काकीचा बर्थडे होता. होतो काकीचो, पण काल आमच्या येऊन नाही भेटला, पण आज येलो आम्ही. आज साके का बिलेटेड हॅपी बर्थडे. आमका माहित पण नव्हता. रात्री उशिरा पाठवलं सरप्राईज दिवचा आम्ही शेवटपर्यंत तुका मी फोन सुद्धा करून म्हणजे आम्ही संध्याकाळी येणार आणि मग तुमच्या हातचे केक आम्ही 10 वाजता कापलो रात्री. लेट झाला लेट झाला आमच्याला. कोण नाही ना ती आणि मी. हो चला नेक्स्ट इयर येऊ आम्ही. हो हो ओके काकी बाय. अरे काका हा तो स्पोर्ट्समॅन आहे ना तो, त्यामुळे तो क्रिकेट खेळायला. तर म्हणजे आम्ही काकाकडसून म्हणजे पणजीसून गोव्यात गेलो आणि गोव्याच्या पुढे येलो. आता आम्ही जाणार वेंगुर्ल्यात आणि आता वाजल्यात हे बघा 8:50 झाल्यात. तर आम्ही हाय जेव केलो गोवन स्पाइस ना,
हां तर चला आम्ही जातो आता वे टू रेस्टॉरंट चला म्हणजे गोवन वाईब्स होते तर चला मंडळी आम्ही हाय आता बा, निघालो दोन- होतो जाऊका वेंगुर्ले. तर जाता जाता आम्ही थांबलो हॉटेलला. आता जेवणार अरे जबरदस्त अरे यार बाबा हे वेगळाचा पानासून वगैरे जाऊचा काय रे काय हा एवढा घाबरता अशा का अरे बापरे उंदीरा माझ्या पोरा का घाबरवल्या एकदम इंटेरियर वगैरे भारीचा तर चला तर मंडळी दुपारी आम्ही नॉनव्हेज खाल्लं होतो त्यामुळे आता आमका सर्वांका व्हेज हवा झाला त्याच्यासाठी पनीर टिक्का मागवलं आणि बाकी आम्ही गोवन डिश काहीतरी खाऊसाठी नाही हे गोवन स्पाइस होता म्हणून स्पाइस ना हां म्हणून आम्ही इलं तर हे गोवन कायच नाही भेटत फक्त फिशचाच गोवन मिळतं बाकी काय गोवन भेटत नाही बाकी ह्या काय हे आम्ही रोजच खातो ते लय भारी होते मासे नुसती करीमध्ये नक्की भेट द्यावा आणि प्रॉन्स थाळी हां पारा रोड का येशाल ना त्यातून 1-2 किलोमीटर वरतीचा तर मंडळी येवा जेवका आणि अजून आम्ही काय मागवलंय सागोती मागवलं ना व्हेज सागोती मागवली ती दाखवतो आम्ही तुमका तर मंडळी आम्ही आहे सागोती मागवलं हे बघा व्हेज सागोती आहे आणि कोकण आपल्या कोकणाचा तोंडा घ्या ही गोव्याची स्पेशल आहे ना तर आता आम्ही ती खातो मंडळी येवा जेव तर यांच्याने सॅरा डोरा घेतल्याने चव कशी आहे ती बघतात हे कसं आहे जियासाठी चांगला म्हणतात तर मंडळी आमचं आता जेवण झाला आणि आम्ही आपले निघतो तर मंडळी जेवण ॲव्हरेज होता मजा नाही आली दुपारी जेवलो होता जेवण आई शपथ लय मजा आली होती आणि म्हणजे गोवाक येऊचा तर स्वतःची गाडी हवी 4 व्हीलर बघू आमची कधी येता आणि नक्की गोव्याक येलास तर परा रोड का येवा मस्त रोड हा आणि थैचा खायचा आपला करी नुसती करी का नक्की जावा म्हणजे हे 2 स्पॉट करा तुम्ही नुसती करीचं जेवण नक्की जेवा तर म्हणजे आम्ही क्षितिज होमस्टे का इलो आणि हया आम्ही आज राहणार आहोत बॅग वगैरे काढाय भावी चला सकाळ झाली 11:30 झाले जास्त नाही वाजल्या फक्त 1.5 तासात इलो आम्ही सामान बघा किती आता तर म्हणजे चला आम्ही उठलो आणि गंधर्व आणि विठ्ठल जाऊन निघाले गावात हे देवगडसाठी रवाना होणार आणि आम्ही आज वेंगुर्ला फिरणार आणि उद्या सकाळी कल्टी मारणार आणि ह्यो आमचा होमस्टे होतो ह्यो बघा आणि ह्यो समोर व्ह्यू ह्यो बघा समुद्र हा समोर तो नंतर दाखवतो तुमका चला येऊन होऊ शकतात समोरच समुद्र गंधर्वाची पार्टी झाली फिरून झाला गंधर्वाचा चालत ओके चल गंधर्व बाय भावीजी एक सांग हां हां सावकाश जाऊ आता बाईकडे नाश्ता करतो आणि निघतो हां हां चालत हां बाय बाय